पावसाळ्याच्या दिवसामध्ये मस्त चटपटीत गरमागरम अशा रेसिपीज खायला सगळ्यांनाच खूप आवडतं। आज आपण तशीच कवळ्या मक्याच्या कणसाची छान अशी चटपटीत फ्लेवरफुल अशी रेसिपी बनवणार आहोत, जी की तुम्ही आधी नसेल पाहिली। मस्त चवीची आहे। चला तर मग या खास रेसिपीला झटपट सुरुवात करूया। तर इथे कवळी मक्याची कणीस घेतलेली आहेत। तर यापैकी 2 कणीस मी इथे वापरणार आहेत। याचे दाणे काढता येत नाहीयेत कारण खूप कवळी आहेत, त्यामुळे आपण यांना कट करून घेणार आहोत। तर साधारण अर्धा इंचाचे तुकडे कट करून घ्यायचे आहेत। तर कवळ्या मक्याचं कणीस जेव्हा आपण भाजून तसंच खातो मसाला वगैरे लावून, तर ते दातामध्ये खूप फसतं, पण या रेसिपीमध्ये ते अजिबात होणार नाहीये, जरी ही मका कवळी असली तरी। तर बघू शकता अशा पद्धतीने इथे मी सगळे तुकडे आता करून घेते। तर इथे मी 2 मक्याच्या कणसाचे तुकडे करून घेतलेले आहे। आता बघूया पुढची प्रोसेस। तर मका कट करण्याआधीच इथे मी साधारण 2 ते 3 ग्लास पाणी कुकरमध्ये गरम करायला ठेवलं होतं। आता पाण्याला उकळी आलेली आहे। तर आता यामध्ये सगळ्यात आधी 1 टीस्पून एवढं मीठ घालायचं आहे। त्यानंतर यामध्ये मका घालायची आहे, जेणेकरून मिठाचा स्वाद आपल्या मक्यामध्ये मस्त असा उतरेल। आता साधारण 10 मिनिटं आपल्याला मध्यम आचेवर हे शिजवून घ्यायचं आहे। कवळी मका आहे त्यामुळे शिजायला अजिबात जास्त वेळ लागणार नाहीये। साधं झाकण ठेवून देखील तुम्ही हे शिजवून घेऊ शकता। इथे कुकरला रिंग वगैरे मी लावलेली नाहीये, असंच झाकण ठेवलेलं आहे। 10 मिनिटं शिजवून घेऊया। 10 मिनिटांनंतर बघूया मस्त अशी मका इथे शिजलेली आहे। हलकीशी सॉफ्ट झाली पाहिजे, फक्त जास्तच गाळ वगैरे आपल्याला करायचं नाहीये। बघू शकता हलका सॉफ्ट झालंय। आता आपण हे काढून घेऊया चाळणीमध्ये पाणी निथरण्यासाठी। आणि आता बघूया पुढची स्टेप। आता ही फ्लेवरफुल चटपटीत मसालेदार मका करण्यासाठी त्याच कुकरमध्ये इथे मी अर्धा टेबलस्पून तेल घातलंय। तेल गरम झालं की अर्धा टीस्पून जिरे घालायचे आहे। जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये ही मका घालायची आहे आणि मका तेलामध्ये जिऱ्यासोबत चांगली परतून घ्यायची आहे। गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवलेली आहे, कारण कुकरही चांगलं गरम झालेलं आहे। साधारण 1 मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मसाले घालायचे। अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून मीठ घातलंय। मीठ आधी देखील घातलं होतं, ते लक्षात ठेवून चवीनुसार मीठ घालायचे। व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचे। त्यानंतर अर्धा टीस्पून चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर देखील इथे तुम्ही वापरू शकता। साधारण हे कोरडे मसाले 1-2 मिनिटं परतून घ्यायचे आहेत। त्यानंतर आपल्याला यामध्ये हा सिक्रेट इन्ग्रेडियंट घालायचा आहे, तो म्हणजे चिंचेचं पाणी। साधारण 1 ते 1.5 टेबलस्पून चिंचेचं पाणी घालायचं आहे। त्यानंतर चिंच घातली म्हणजे गूळ आलाच, तर 2 टीस्पून गूळ घालायचा आहे। तर असे सगळे फ्लेवर आपल्याला यामध्ये ऍड करायचे आहेत, जेणेकरून आपली ही जी मका आहे मस्त फ्लेवरफुल तयार होईल। यामध्ये तिखट, आंबट, त्याचप्रमाणे गोड अशा चवी आपल्याला मिळतील। त्याचबरोबर मक्याचा जो स्वतःचा फ्लेवर आहे तो तर राहणारच आहे। तर 1-2 मिनिटं याला चांगलं परतून घ्यायचं आहे, चांगलं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले मस्त असे आपल्या मक्यावर कोट होतील, त्याच्या आतपर्यंत जातील। तर सगळ्यात शेवटी आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे। परत एकदा हलवून घेते। त्यानंतर आता ही गरमागरम मसालेदार चटपटीत मका आपण सर्व करूया। तर पाहिलत ना किती सोपी रेसिपी होती आणि झटपट तयार होणारी आहे। तर घरामध्ये मक्याचे कणीस असतील किंवा नसतील तरी बाजारातून विकत आणा आणि नक्की ही रेसिपी करून बघा। एकदा जर तुम्ही ही रेसिपी खाल्ली ना, तर नेहमी करून पाहणार अशी रेसिपी आहे। मस्त चवीची अशी रेसिपी आहे। तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी हे कमेंटद्वारे नक्की कळवा। तर आपण हे छोटे मक्याचे तुकडे करून शिजवून घेतलेले आहेत। त्यानंतर तेलामध्ये मसाल्यासोबत शॅलो फ्राय केले, त्यामुळे अजिबात हे खाताना दातामध्ये फसत नाहीत आणि छोटे तुकडे असले कारणाने मस्त असे खायलाही सोपे जातात। मस्त ज्युसी फ्लेवर मसाल्यांचा यामध्ये लागतो।
तर नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. चिंचेचा कोळ किंवा चिंचेचं पाणी नसेल तर लिंबाचा रस तुम्ही वापरू शकता, पण चिंच जर घरात असेल तर चिंच नक्की वापरून ही रेसिपी एकदा करून बघा. आणि कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी हे कमेंटद्वारे नक्की कळवा. शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून बघितलात त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.